नमस्कार मित्रांनो, मी कृणाल आपल्यासाठी एक नवीन मालिका घेऊन येतो आहे क्विक संस्कृत, ज्यामध्ये संस्कृतशी संबंधित असणारे मूलभूत घटक, सर्वसाधारण वाक्यरचना, शब्दप्रयोग यांचा एक अत्यंत प्राथमिक अभ्यास मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे। जेव्हा आपण कोणतीही नवीन भाषा शिकतो तेव्हा सर्वप्रथम त्या भाषेतली शब्दरचना, वाक्यरचना आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं। उदाहरणासाठी आपण एक साधं वाक्य घेऊ ज्यात कर्ता, कर्म आणि क्रियापद या तिन्ही गोष्टींचा समावेश असेल। कर्ता म्हणजे काय, तर जो एक क्रिया करतो तो असतो कर्ता। ज्या वस्तूवरती क्रिया करतो किंवा ज्या वस्तूवरती क्रिया होते ते असतं कर्म, आणि जी क्रिया करतो ते दाखवणारा शब्द असतो क्रियापद, ज्याला संस्कृतमध्ये धातू म्हणतात। उदाहरणार्थ, अहम फलम खादामी म्हणजे मी फळ खातो। आता या वाक्यामध्ये फळ कोणी खाल्लं, तर मी म्हणजेच अहम। अहम म्हणजेच मी या शब्दाने क्रिया केली किंवा अहम या शब्दाने क्रिया केली म्हणून तो झाला कर्ता। त्यानंतर काय खातो, तर फळ खातो म्हणजेच फलम हे झालं कर्म, कारण त्यावरती क्रिया झाली। आणि शेवटी जी क्रिया झाली ती म्हणजे खाण्याची, खातो म्हणजेच खादामी हे झालं क्रियापद, ज्याला संस्कृतमध्ये धातुरूप म्हणतात। मी मुद्दाम शब्दरूप किंवा धातुरूप असे शब्द वापरतो, कारण संस्कृतमध्ये मूळ नाव, सर्वनाम किंवा धातू हे जसेच्या तसे वापरले जात नाही। त्याच्या वापराचे काही विशिष्ट नियम असतात, ते आपण येणाऱ्या भागांमध्ये पाहू। या चॅनलवरच्या बाकीच्या व्हिडिओजना पण नक्की पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सगळ्यांसोबत शेअर करा। सुरक्षित राहा आणि काळजी घ्या। शुभम भवतु।